पाठी माय मसाला पुरी, काळी मिरची, मीठ. होय. मला लय चिडवायचे नाही. माझ्या आईच्या बघ कसल्या असतात तुला येतच नाही. पप्पाला गेलं का तुम्हाला नाही बोलत असं वाटतंय. मी तो नेलं नाही. हॅलो हा ये चला. काय आणले बरं इकडं बघ. साखर सारखं दिसायला. गुळदाव सुद्धा नाही हो का? खावा की. चमचा आणू. भाऊ एकदम बुकटी करायची का? कसं मोठा ठेवायचं का बुकटी एकदम? बर बारीक पाहिजे. त्याला काय काय लावले भाऊ तुम्ही? हळद मीठ फक्त. आणि भाऊंची अद्रकची फोडणी असते नेहमी. कांदा घालत नाही ना तुम्ही? जंगली पण भारी असते की. तेलपुरी काय टाकतो बस होत लय तर तेलकट काय करायचं? बुप्पाला तेलकट टाकायचं. हे का? तुम्हाला भाकरी का चपाती? भाकरीवाले दोघं. मग आपण चपात्या सोडू. एक मिनिट बसत नाही पप्पा ते. कायम गोंधळ चालू असते त्याचा. भूकच नाही. अहो जेवायला तर इतकं भाग लागावं लागतंय. चिडचिड करताय भूक लागल्यावर. ते अद्रक लसूण पेस्ट रेडीमेड. हा वांग्याच्या भाजीला टेस्ट वाढवते. म्हणजे अद्रकचीच फोडणी द्यायची सुरुवातीला. हा आता तापलं बघा तेल. त्याचा सुवास येते. सुवास आले की फुंकतात. आता खोबरं खिसल्यालं. हे बुकटीच आहे की. बुकटीच आहे. ह्याच्यानं घट्ट होत असेल. याला तेल लागतं आणखी. घट्ट झालं. काय टाकले भाऊ? मुर्गा मटन. ये मेरे को दिखाना था ना ये वाला. हे बघा हे टाकले मुर्गा मटन मसाला. तर श्रीला सांगायला गेले तोपर्यंत भाऊनी टाकलं. पण छान तळलंय आता मस्त. स्पेशल आहे का मुर्गा मटन मसाला? चिकन मसाला. हा तो का बघा बरं आई. श्रीकड बघा तो का. त्याला कशाची तरी तर भीती दाखवावं लागते. इकडे बाप्पा काय हे ठेवायचं. त्याला भीतीच नाही अजिबात. चटकुनी म्हणून किती बस हो गया अभी इसका काम. अभी झाकून ठेवायचं ना. झाकून हे पराठीत पाणी ओतून ठेवायचं. आणि वरच्यावर पाणी ओतायचं. मी ओतते आता. तुम्ही जावा धार काढायला.
वतून ठेव पाणी. या बाजूला आपलं नॉनव्हेज शिजतंय आणि दुसरीकडे आई करतायत भाकरी. तुम्हाला दिसत असेल तर आज मला सुट्टी दिलेली आहे दोघांनी मिळून. म्हणजे काय झालं, डेली बेसिसवरती दररोज स्वयंपाक करत असतेच, करावाच लागतो प्रत्येकीला. पण भाऊंना कुठेतरी वाटलं की आज तुम्ही राहू द्या म्हटले आणि आईला म्हटले की तुम्ही भाकरी करा आणि मी करतो भाजी. त्यामुळे मग मला मिळालेली आहे सुट्टी. पूर्ण भरून करता तुम्ही. बरं छान वाटते आणि मोठी होते की तवा बी मोठा दोनदा उतले. हाय पाणी तुम्ही नाही करता त्याला काय काय ह्यानीच करतात जास्त. ह्यानी काय काय टाकते, टोमॅटो, कांदा. हा तिथं पण तुम्ही आलता तेव्हा केलते की. काहींची भाकरी केवढी असते, मुठ्ठीच्या मुठ्ठी. शिजले. हाडाचं असलं तर ते सुटलं हाडापासून की शिजलं म्हणायचं आहे ना. ते बॉयलरला लवकर शिजतं. कालवून टाकायची डाळ वांती. म्हणजे ह्याच्यात कालवायचं. हे बावणी याच्यावरतीच गरम करून घेतले पाणी आणि पाण्यात मटेरियल मिसळायचं. मसाला पुडी, काळी मिरची, मीठ. होय. बघूया आता पुढची प्रोसिजर भाऊंची. आईच्या भाकरी चालू आहेत. हा ते चुलीत कांदा पण काही जण कांदा खोबरं चुलीत भाजतात आणि ते बी आता साध्या पूर्णाच्या आमटीला सुद्धा होय लय निघाले आता. आमच्या इतर लय साध्या पद्धतीने करते पण चव होते. मस्त जाळा बघा. आणि मला कधीच उलता येत नाही. हातानेच उलटते मी. सवय झाली काय, पहिल्यांदा करताना शिकलं ना ती सवय पडते. आमची मामी एकाच हाताने ती भाकरीचं चुरायचं बी आणि त्याने एकाच थापायचं बी. दुसरा हातच लावत नाही. हा मस्त जाळ लागलाय बघा. मध्यंतरी आईंना साडी आणि चप्पल मी गिफ्ट केली होती. त्यावेळी खूप साऱ्या जणींच्या कमेंट्स आल्या होत्या की वर्षा तू आईंना साडी गिफ्ट करण्यापेक्षा भांडे घ्यायला हवे होतेस. पण खरं सांगायचं म्हणजे माझ्यापेक्षा आईंचे भांडे खूप जास्त आहेत, पण त्या आतमध्ये रॅकमध्येच ठेवतात, जास्त वापरायला काढतच नाहीत कारण त्यांना चुलीवर स्वयंपाक करायचा असतो. आणि माझीसुद्धा कोल्हापूरमध्ये भांडी कमी आहेत, एवढी लांब जाण्यामध्येच मी ठेवलेली आहेत कारण शिफ्टिंगमध्ये खूप प्रॉब्लेम होतो म्हणून. आणि त्या म्हणतात की भांडे काळे होतात, घासायला खूप प्रॉब्लेमॅटिक होतं ते. त्यामुळे मग जुनी जी त्यांची पहिली भांडी आहेत एकत्र असतानाची वगैरे, तर तीच भांडी त्या रेग्युलर युजली वापरतात चुलीवर. गॅसवरच्या पेक्षाही चव लागते. फरक आहे दोन्ही. गॅसवर का चव लागत नाही, वाटतं गॅसवर. बरी वर्षानं भाकर केलेली छान आली मला सगळ्या. होय चुलीवर स्वयंपाक केली. म्हणजे सुरुवातीला लय अवघड वाटतंय, एक दोन केल्या का परत काहीच वाटत नाही. आणि भाकरी गॅसवर तर का तिथं पण करते की मी, पण चुलीवर का थोडं दूर येते आहे की नाही, डोळ्याला चुरचुरल्यासारखं. सवय असल्यास होत नसेल नाही. सवय नसेल काय मी तसंच करते. हा
त्यांनी आता सवयच नाही पुण्यात राहून. गिरजाताईंना सवय आहे पटाव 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 लगेच. आरती केली बाजारात, आरती आज म्हणले पप्पा काय घेऊन आलत्या. कांद्याची भात, शेपाची भाजी. होय. तर या बाजूला इथं दिसत असेल बघा तुम्हाला नॉनव्हेज शिजायला चालू आहे, गावरान कोंबडा. आणि तिकडं व्याही व्याही गप्पा मारतात. आई इकडे भाकरी बनवतात, ते पण चुलीवरच्या. आणि खूप सारे जण म्हणणार आहेत, मला माहिती आहे तिकडे सासूबाई खूप सुंदर दिसतात. प्रत्येक ब्लॉगला दिले चिकट. हा पिठावर जरा मोठं पाहिजे ना, जरा मोठं पाहिजे. काही जण तांदूळ पण मिसळते त्याच्यात. पण सवय लागते. होय. आणि ही गुळचट लागते. खरं तर मलाच ते अवघडल्यासारखं वाटत होतं की म्हणजे आई भाकरी बनवतायत, भाऊ भाजी बनवतायत आणि मी असंच उगीच बसले. तर मी खूपदा म्हटलं की नाही राहू दे ताई, मी करते. पण भाऊंचं होतं की नाही तुम्ही एडिटिंग ह्या गोष्टी दिवसभर सगळं, सकाळचा स्वयंपाक, रात्रीचा स्वयंपाक, दुपारी एडिटिंग याच्यातच असता. जरा आजच्या दिवस राहू देत, उद्यापासून आणखी तुम्हाला करायचंच आहे. म्हणून मग ते मला फोर्सफुली म्हटले की नाही तुम्ही राहू देत एक दिवस, काय होत. मला लय चिडवायचे नाही. माझ्या आईच्या बघ कसल्या असतात, तुला मी येतच नाही. एकदा तर पुरणपोळीला मी म्हणलं मी बनवूनच दाखवते थांबा. तर नाही झाली चांगली, पण आईसारखी नाही झाली. मराठवाड्यात नॉनव्हेज म्हटलं की येसूर आपसूक येतोच. आणि इथं 1.5 चमचा येसूर घेतलाय. आता त्याच्यामध्ये भाऊ काय काय इन्ग्रेडियंट्स टाकतात ते पाहू शकताय तुम्ही. तर इथं घरकुल मटण मसाला घेतलेला आहे साधारण 1 चमचा. आणि आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे ते म्हणजे मगाशी उकळात कुटलेलं जे डाळवं होतं तर त्याचं पीठ, ज्याच्याने घट्टसरपणा येतो भाजीला. तर ही आमच्या भाऊंची पद्धत आहे. ते फोडणीला कांदा वगैरे अजिबात वापरत नाहीत. साधारण 2 चमचे डाळव्याचं पीठ घेतलं, त्याच्यामध्ये उकळलेलं गरम पाणी जे असतं ते घालतायत भाऊ. आणि अचानक ताईचा फोन आला, त्यामुळे मग मी तिला बोलत बोलत हे पुढचं शूट केलेलं. मला नुसत्या कमेंटवर कमेंट आहेत पाहिजे, तुझ्या बहिणी दाखव, बहिणी दाखव. आता कसं झालं बघ, मी का म्हणले नव्हते, कारण सगळ्यांनी कसं आता कुणाला आवडतंय यायला, कुणाला नाही, म्हणून मी सांगितलंच नव्हतं किती बहिणी आहेत ती. हा मला वाटलं होतं तसं, पण जर इच्छा असेल ना तर मग ती कसं म्हणतात ना, बघणारे तुम्ही सांगितलं नाही, तुमचे वडील म्हणले 4 बहिणी आहेत, मुली आहेत आणि दाखवलं नाही, असं करतात ना. म्हणून मी म्हणलंच नव्हतं एवढे दिवस. हा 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 म्हणले आई मला आलती म्हणून. हा होय. मग उद्याच्याला का आधी ही करता, भाऊंना घेऊन जाऊन करता दर्शन, आणि मग तू आलेस व्हिडिओ करते. होय. हा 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 नाही, एक दिवस आधी आले ग, कसं आईली बी होई नाही. मग ती काय म्हणल्या होत्या मला, होय ती काय म्हणल्या होत्या ग आधीची 5-6 दिवसानं, म्हणून येऊन केलेस पटकन होईल. इथं येऊन करायचं ते तिथंच केलंच आहे. मग त्यावेळेस पुन्हा मग दाखवू सगळ्यात. बहीणबाईला बी विचार काय म्हणते, तिची इच्छा असेल तर घेऊ मग. हा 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 होय. तर इथं बघा मस्त अशी भाजी तयार केली भाऊनी. माझा आवाज येतोय की नाही माहित नाही, टी व्ही चालू आहे, फोन कॉल, सगळा गोंधळ आहे. असो तरी सुद्धा इथं मस्त अशी भाजी केली. तर आता सर्व करते आणि बॅक कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला कशी झाली आहे. आणि इथं लाईटचा थोडा इश्यू आहे, त्यामुळे तितकं क्लिअर येत नाही.
पण तुम्ही तसं सुज्ञ आहात, समजून घेताच मला नेहमी. सो चला दाखव. तर या इथं मस्त असं भाऊंच्या पद्धतीने झणझणीत गावरान नॉनव्हेज रेडी आहे आणि इथं सर्व करतात, पाहू शकता. आणि सुमितचं वगैरे आटोपलं लवकरच. आज स्वयंपाक पण लवकर झाला, जेवणं पण पटकन झाली. तर म्हटलं लगे हातो भांडे पण घासून घेऊयात, म्हणून मग आम्ही दोघी इथं भांडे घासतोय, तुम्हाला दिसत असेल. आणि मी एकटी घासते म्हटलं तर आई म्हणत होते की बाहेर अंधारे नको, मी सोबत थांबते, म्हणून मग त्या पण मला मदत करत होत्या. तसंच करते, बाकी सगळं चालते, जेवायलाच नाटकं चालू असते. झोपी नाही गेल्यावर मग त्या दुसऱ्याला पण जागवायचं. येड झाली आता छान. हा, उलट मोठं व्हायलाच ऐकायला पाहिजे की नाही तर वेळ. आणि ह्याचं बघून दुसरे लहान मुलं काय म्हणतील, चिकून काय करावं मग. श्री भैया जेवत नाही, मी पण जेवत नाही म्हणते मग. चिकू महाग लागला होता भाऊ, आणि ती मोठं गेलत शाळेला. ते बी असं तर म्हणलं असतं मला नेतो म्हणून, प्रॉमिस केलं का आत्या मला, तू लक्ष्मीला तुझ्या इथे नेतो म्हणून. ती गेलत शाळेत, तवरच आलं ते बारकं बसलं तर दिसून नीना म्हणून. आता बुप्पाला गेलं का तुम्हाला नाही बोलत आता वाटतंय, नेतो म्हणून नेलं नाही. लेकराला काय येऊच वाटते. यावं वाटतं पण लांबच आहे, जवळ असतं का लांब आहे मग लय सोपं पडलं असतं. कसं आणून सोडणं एवढं जवळ पाहिजे. कसं होतंय माहितीये का, लय अंतर जास्त, 2-2.5 तास जातात बाबा. श्री शिकलात कुठे? त्याला हिंडायलाच पाहिजे फक्त, बाकी काही नको आहे ना श्री. चप्पल तर घाल श्री, काटे वगैरे असतात.